नमस्कार, मी आहे नमिताज रेसिपी मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साबुदाण्याचे पळीपापड बघणार आहोत. साबुदाण्याचे पळीपापड कसे बनवलेत ही जर रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कुठेही स्किप करू नका. तुम्ही बघू शकतात किती छान पारदर्शक असा पापड तयार झालेला आहे आणि तो तळल्यावर किती दुप्पट तिप्पट प्रमाणामध्ये फुललेला आहे. अगदी चुरमुऱ्यांसारखा हा पापड सॉफ्ट आलेला आहे. हाताने त्याला कुचकरला की तो सहज चुरल्या जातो आहे. म्हणजे तुम्ही त्याचा सॉफ्टनेस किती आहे ते बघू शकतात. त्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. मी इथे डब्याचं प्रमाण घेतलेलं आहे. हा वजनी मापाने अर्धा किलो आहे. डब्याच्या प्रमाणाने पाणी घ्यायला सोपं जाईल, त्याच्यामुळे मी डब्याच्या प्रमाणाने घेतलेला आहे. इथे मोठ्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये आपल्याला त्याला छान पद्धतीने धुवून घ्यायचं आहे 2 पाण्याने. इथे मी 2 पाण्याने साबुदाणा धुवून घेते आहे. त्याचं पाणी निथळून घेऊयात आणि मग परत दुसऱ्या पाण्याने पण मी त्याला स्वच्छ करून घेत आहे. साबुदाणा स्वच्छ धुतल्यावर जसं आपण साबुदाण्याचं खिचडी करतो तेव्हा ज्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला रात्री भिजत टाकतो, त्याच पद्धतीने आपल्याला रात्री हा भिजत टाकायचा आहे. जर तुम्हाला पापड दुसऱ्या दिवशी करायचे असतील तर ही प्रोसेस तुम्हाला आदल्या दिवशी दुपारी करायची आहे. दुपारी 12 ते 1च्या सुमारास तुम्हाला साबुदाणा भिजत टाकायचा आहे. हा रात्री साबुदाणा माझा भिजलेला आहे. साधारणतः 10 वाजलेले आहेत. साबुदाणा व्यवस्थित भिजून तयार झालेला आहे. इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये, मोकळ्या पातेल्यामध्ये इथे त्याला साबुदाण्याला पहिले टाकून घेतला आहे आणि ज्या डब्याने आपण साबुदाणा घेतला होता त्याच डब्याने आपल्याला 6 डबे उकळतं गरम पाणी टाकायचं आहे. इथे जरी मी डबा हातामध्ये धरलेला असला तरी पाणी बऱ्याच प्रमाणामध्ये गरम होतं. इथे 6 डबे मी पाणी टाकून घेणार आहे. लक्षात ठेवायचं, 1 डबा जर साबुदाणा घेतला तर 6 डबे म्हणजे 6 पट पाणी इथे आपण घेतलेलं आहे. आता इथे याला व्यवस्थित हलवून आपल्याला रात्रभर त्याला झाकून ठेवायचं आहे. डब्बा बंद करून ठेवायचा आहे. मी इथे स्टीलच्या डब्याचा वापर केला होता, तुम्ही कशामध्येही ठेवू शकतात. इथे डब्बा रात्रभर झाकून ठेवायचा आहे. सकाळी उठल्यावर आपण बघू शकतो त्यात छान वाफ तयार झाली आहे आणि साबुदाणा व्यवस्थित पद्धतीने भिजलेला आहे. अर्धा साबुदाणा पारदर्शक झालेला आहे. इथे त्याला व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता याला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. साधारण हे पाणी अगदी योग्य होतं. गरज पडली तर अजून पाणी टाकावं लागतं. तर अर्धं पाणी आणि अर्धा साबुदाणा असं घेऊन आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट अगदी फाईन करावी असं काही नाही आहे. त्यात थोडंसं क्रश राहिला साबुदाण्याचा तरी चालतो, पण जितक्या बारीक प्रमाणामध्ये होईल तितका जास्त पापड खुसखुशीत आणि सॉफ्ट येईल. त्यासाठी मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा टाकून घेते आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी किती फाईन पेस्ट केलेली आहे. कुठेही जाडसर प्रमाणात राहिलेलं नाही आहे. जेवढी होईल तेवढी बारीक करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण साबुदाण्याची अर्ध पाणी आणि अर्धा साबुदाणा असं मिक्स करून पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. साधारण मोठं पातेलंभर ही पेस्ट झालेली आहे. तर इथे मला त्याच पेस्टचे बाकीचे दुसरे पापड करायचे होते. त्यासाठी मी ते अर्धं दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही त्याच पातेल्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ शकतात. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड ही रेसिपी ही लवकरच चॅनलवर अपलोड होणार आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. मी मिठाचा अंदाज दिलेला नाही आहे, कारण की चवीप्रमाणे आता मी इथे अर्धं घेतलं म्हणून इथे मी अर्ध्या ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही जर पूर्ण पीठ घेतलं असेल तर तुम्ही त्या चवीप्रमाणे टाकू शकतात. इथे मी फक्त 10 मिनटं त्याला गॅसवर ठेवून चांगली उकळी काढून घेतलेली आहे. म्हणजे पीठ असं पारदर्शक होईपर्यंत त्याला उकळलेलं आहे. छान पारदर्शक झालेलं आहे. मस्त वाफ निघते त्याच्यातनं. ते थोडं गार झालं की आपल्याला लगेचच मेन कापड स्वच्छ धुवून त्याच्यावर आपल्याला पळीच्या मदतीने पापड टाकायचे आहेत. पापड कुठेही लाटायचे नाही आहेत, कुठेही त्याच्यावर चमचा फिरवायचा नाही आहे. फक्त पळीच्या मदतीने पापड आपल्याला टाकायचे आहेत. खूप सोपे आहेत, त्याच्यामध्ये काही ॲड करायची गरज नाही. इथे जर तुम्ही फक्त जिरं खात असाल तर जेव्हा मीठ टाकलं तेव्हा तिथे तुम्ही जिरं टाकू शकतात. आपण उपासाला साधारण जिरं खात नाही, त्याच्यामुळे आपण इथे जिरं टाकत नाहीत. ह्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण पापड करून घ्यायचे आहेत. साधारण अशाच पद्धतीने माझे 150 पापड तयार झाले होते. पळीच्या मदतीने छोटे छोटे 150 पापड तयार झाले होते. अर्ध्या सारणाचेच. जर पूर्ण सारणाचे जर तुम्ही करत असाल तर तुम्ही अंदाज लावू शकतात की त्याचे पापड किती होऊ शकतात. तर
छान कडकडीत उन्हामध्ये मी पापड वाळत घातले होते. जर तुम्हाला तुमच्या इथे ऊन नसेल येत तर तुम्ही थोड्या वेळ उन्हात आणि थोड्या वेळ सावलीत जरी वाळवले तरी पापड चांगल्या पद्धतीने वाळून जातात. वाळल्यावर पापड निघायलाही अवघड जात नाही. अल्लात ते उलून वरती आलेले असतात. तर तुम्ही बघू शकतात अगदी पारदर्शक, कुठेही त्याला तडा वगैरे गेलेला नाही आहे. व्यवस्थित पापड तयार झालेला आहे. तर हेच पापड आता आपण इथे तेलामध्ये मी पापड तळून दाखवणार आहे. इथे तेल पहिले चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गार तेलामध्ये जर पापड टाकला तर तो फुलला जात नाही, फुलत नाही पापड. त्याच्यामुळे तेल इथे छान गरम होऊ द्या. तुम्ही बघू शकता दुप्पट तिप्पट प्रमाणामध्ये पापड फुललेला आहे आपला. अशाच पद्धतीने मी अजून तुम्हाला पापड तळून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाजा येईल की किती छान पद्धतीने आपले पापड झालेले आहेत. सेम ह्याच प्रोसेसने आपण पापड तळून घेऊयात. मस्त खुसखुशीत आणि छान मोठा पापड होतो. जर तुम्ही यापेक्षा थोडी मोठी साईज केली तर तो कढईभर पापड होऊ शकतो. पण हे पापड छोटे छोटे दिसायलाही छान दिसतात आणि तळले आहे वरही ते व्यवस्थित फुलले जातात. मस्तपैकी पापड फुललेला आहे. शेवटपर्यंत रेसिपी बघितली आहे तर तुम्ही लाईक केलं नसेल चॅनलला, सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी शेजारील बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.